चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यात रानटी हत्तींनी शेतकऱ्यांचं जगणं मुश्किल करून ठेवलंय। सामान्य शेतकऱ्यांनी कष्टाने उभी केलेली शेती हत्तींनी पायदळी तुडवली आहे। सुधागड तालुक्यातील नवगर जवळील जंगलात शनिवारी एका महिलेचा मृतदेह आढळला होता। सदर महिलेच्या पतीने पत्नी हरवल्याची तक्रार पोलीस स्थानकात दाखल केली होती। मात्र मृत महिलेच्या पतीची संशयास्पद वागणूक ओळखून पोलिसांनी खाक्या दाखवल्यावर त्याने आपणच पत्नीचा गळा आवळून खून केला असल्याचे कबूल केले। मुंबई गोवा महामार्ग विभवणे बॉक्सवेल सर्व्हिस मार्गावर दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दोघे गंभीर जखमी झाले। यातील ओमकार शंकर साऊळ वय 22 राहणार साळगाव याची प्रकृती अधिक गंभीर असल्याने त्याला गोवा बांबुळ येथे हलवण्यात येत असताना वाटेतच मृत्यू झाला। राज्यात एकीकडे मराठा आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्रावरून राजकीय वातावरण तापलं असतानाच दुसरीकडे राजकीय वर्तुळातून एक मोठी अपडेट समोर आली आहे। शिवसेना 16 आमदारांच्या अपात्रते प्रकरणावर आजपासून सुनावणीला सुरुवात होणार आहे। मालवण येथे दांडी समोरील समुद्रात मासेमारीस गेलेल्या मच्छीमारांना बुधवारी सकाळी सुमारे 40 किलो वजनाचा देवमाशाची उलटी सदृश पदार्थ सापडला। हा पदार्थ वन विभागाच्या ताब्यात देण्यात आला। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।